विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पाण्याचे प्रमुख स्रोत किती व कोणते या संदर्भात माहिती घ्यायची आहे. तर पाण्याचे प्रमुख स्रोत हे दोन आहेत. तर हे दोन पाण्याचे प्रमुख स्रोत कोणते, त्यातला पहिला प्रकार आहे नैसर्गिक स्रोत. पाण्याचा नैसर्गिक स्रोत, नैसर्गिक स्रोत म्हणजे काय? तर निसर्गामध्ये आपोआप तयार झालेल्या स्रोतांना नैसर्गिक स्रोत असे म्हणतो. आता पाऊस. पाऊस निसर्गाने दिलेली सर्वात मोठी देणगी होय. सर्व प्रकारचे नैसर्गिक स्रोत हे पावसाच्या पाण्यापासूनच तयार झालेले आहेत हे प्रथमतः आपल्याला माहीत पाहिजे. पाऊस म्हणजे सजीव सृष्टी. जर आपल्या पृथ्वीतलावर पाऊस राहिला नसता तर या पृथ्वीतलावर मानव निर्मिती आणि सजीव सृष्टी निर्माणच झाली नसती. म्हणून पाऊस हा सर्व पाण्याच्या स्रोतांचा प्रमुख आहे. पावसाच्या पाण्यापासूनच सर्व प्रकारचे स्रोत या ठिकाणी तयार झालेले दिसतात. म्हणून पावसाच्या पाण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाण्याचा स्रोत आहे तो म्हणजे समुद्र. आता समुद्र कसा तयार झालेला आहे हे प्रथमतः आपल्याला माहीत झालं पाहिजे. तर फार पूर्वीच्या काळी खूप मोठा खोलगट खड्डा तयार झालेला होता. पाऊस पडल्यानंतर पावसाचे पाणी त्या खोल भागामध्ये साचलं आणि नैसर्गिकरित्या आपोआप त्या ठिकाणी समुद्राची निर्मिती झाली, महासागराची निर्मिती झाली. म्हणून हा महत्त्वाचा स्रोत आहे. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील गिरणा नदी पाहत आहोत. तर नदीचा उगम कशा पद्धतीने होतो या संदर्भात थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पाऊस पडतो. पाऊस पडत असताना डोंगरातून असंख्य नाले ओढे एकत्र येऊन ही नदी तयार झालेली आहे. नदी हा पाण्याचा नैसर्गिक स्रोत आहे. नदीमध्ये भरपूर असं पाणी साठवलं जातं आणि हा निसर्गामध्ये आपोआप तयार झालेला पाण्याचा स्रोत आहे. म्हणून आपण याला नैसर्गिक पाण्याचा स्रोत असे म्हणतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी नैसर्गिक तलाव पाहत आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हा डोंगर दिसतो आहे. पावसाचं पाणी जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये पाऊस पडत असतो. संपूर्ण पावसाचं पाणी या ठिकाणी हा खोलगट भाग असलेला तलाव या ठिकाणी जमा झालेला आहे. तर अशा पद्धतीने हा नैसर्गिक पाण्याचा स्रोत या ठिकाणी तयार झालेला आहे. दुसरा पाण्याचा प्रमुख स्रोत म्हणजे मानवनिर्मित स्रोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी हे धरण पाहतोय. तर धरण हे मानवनिर्मित आहे. मानवनिर्मित पाण्याचा स्रोत म्हणजे हे धरण. या नदीवर माणसाने मोठा बांध तयार करून धरण तयार केलं आणि या धरणामध्ये खूप असा मोठा पाण्याचा साठा निर्माण झालेला आहे. ही विहीर पहा, ही माणसाने स्वतः खोदून तयार केलेली आहे. म्हणून हिला मानवनिर्मित पाण्याचा स्रोत असे म्हणतो. विहीर 20 फुटापासून तर 100 फुटापर्यंत खोदली जाते आणि जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात जो पाऊस पडतो त्या पावसाचं पाणी जमिनीत मुरतं आणि पाऊस संपला की या जमिनीतून हे पाणी काढून ते शेतकरी वापरत असतो. म्हणून याला मानवनिर्मित पाण्याचा स्रोत असे म्हणतात. त्यानंतर कूपनलिका. कूपनलिका आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आपल्या आजूबाजूच्या भागामध्ये गावामध्ये आपण कूपनलिका पाहतो. पाऊस संपल्यानंतर आपण कूपनलिकेच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये पाणी वापरत असतो.
तर कूपनलिका हे माणसाने स्वतः तयार केलेले साधन आहे, म्हणून मानव निर्मित आहे. आपण या ठिकाणी हा बंधारा पाहतोय. बंधारा म्हणजे काय? तर या ठिकाणी या नदीच्या पाण्यावर खूप मोठी भिंत बांधलेली आहे आणि भिंत बांधून हे पाणी या ठिकाणी अळवलेलं आहे. पाणी अळवल्यानंतर भरपूर मोठा पाण्याचा साठा या बंधाऱ्यामध्ये साठलेला आपण पाहतो आहे. पाहतो आपण की नदीचं पाणी हे वाहून जात असतं आणि वाहिलेलं जे पाणी असतं ते फारसं उपयोगी होत नाही. तर माणसाने स्वतः या नदीवर बांध घालून बंधारा तयार केला आणि या बंधाराचा पाण्याचा मोठा जलाशय तयार होऊन या जलाशयाचा वापर या ठिकाणी माणूस करत असतो. माणसानेच तयार केलेल्या या पाण्याच्या स्रोताला आपण मानव निर्मित पाण्याचा स्रोत असे म्हणतो.